ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, संत फ्रान्सिस झेवियर आपल्या विश्वासाचा आदर्श आहेत. आपल्या जबरदस्त विश्वासाच्या माध्यमातून आपण देवाची इच्छा कशी पूर्ण करू शकतो याचं एक सुंदर उदाहरण आहे. आपल्या जीवनाच्या परिवर्तनातून आपण ख्रिस्त सभेची कशी सेवा करू शकतो याचा एक उत्तम नमुना आहे. संत फ्रान्सिस झेवियर यांच्या थोड्याच वर्षापूर्वी मार्टिन लूथर यांनी कॅथलिक चर्च विरुद्ध बंड पुकारलं. तो काळ ख्रिस्त सभेचा अवघड काळ होता आणि अशा ख्रिस्त सभेच्या पडत्या काळामध्ये, अवघड काळामध्ये संत इग्नेशियस लोयोलाकर आणि संत फ्रान्सिस झेवियर यांच्या माध्यमातून देवाने ख्रिस्त सभेसाठी आणि आपणा सर्वांसाठी आपली इच्छा पूर्ण केली. एकदा का जीवनाचं परिवर्तन अनुभवल्यानंतर संत फ्रान्सिस झेवियर यांनी देवाची इच्छा आपल्यासाठी काय आहे, आपल्या जीवनासाठी काय आहे याचा विचार केला आणि संपूर्ण जीवनभर ती देवाची इच्छा ख्रिस्त सभेच्या सेवेतून पूर्ण केली. आज आपल्या परमगुरु स्वामींनी एका नवीन ख्रिस्त सभेची संकल्पना आपल्या पुढे ठेवली आहे. ख्रिस्त सभेच्या परिषदेची आम्ही तयारी करत आहोत. ऐक्य, सहकार्य आणि मिशन याच्याद्वारे ही ख्रिस्त सेवा आपणा सर्वांना करायची आहे. ज्याप्रमाणे संत फ्रान्सिस झेवियर यांनी ख्रिस्त सभेच्या अवघड काळामध्ये, पडत्या काळामध्ये ख्रिस्त सभेला एक नवी संजीवनी दिली, एक नवी ऊर्जा दिली. संत इग्नेशियस लोयोलाकर यांच्या बरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसे आम्हा सर्वांना करायचे आहे. आपल्या परमगुरु स्वामींनी ख्रिस्त परिषदेची जी हाक दिलेली आहे, ही हाक फार महत्वाची आहे. आपण नव्या काळासाठी नवीन ख्रिस्त सभेचा विचार करायचा आहे आणि या नवीन विचारामध्ये आम्हाला फार महत्वाचं स्थान आहे. आजच्या पहिल्या वाचनामध्ये आपण देवाचा शब्द ऐकला. मी तुम्हाला राष्ट्रांचा संदेष्टा नेमलेला आहे. फक्त एक दोघांना नव्हे तर प्रत्येकाला देव या काळासाठी, या जगासाठी संदेष्टा नेमत आहे. शुभवर्तमानामध्ये आपण ऐकलं, प्रभू 72 शिष्यांची निवड करतो आणि त्यांना अधिकार देऊन संपूर्ण जगामध्ये पाठवतो. जा
माझ्या नावाने जा आणि एका नवीन देवराज्याचा अनुभव सर्वांना द्या. हे देवराज्य शांतीचं, प्रेमाचं, क्षमेचं, दयेचं, सहकार्याचं आणि ऐक्याचं असलं पाहिजे. हे फार महत्वाचं. संत फ्रान्सिस झेवियर जीवनाची नवी अनुभूती घेताना याचा अनुभव घेतात, खोल अनुभव घेतात आणि तो अनुभव देवाची इच्छा मानून आपल्या जीवनात पूर्ण करतात. त्यासाठी नव्या ख्रिस्त सभेचा आपण विचार करताना त्यांचं जीवन, त्यांचे अनुभव आणि त्यांचं कार्य हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनीनो, ही पदयात्रा करत असताना प्रत्येक दिवशी मिस्सा बलिदानाच्या वेळी मी तुम्हाला संदेश दिला की या पदयात्रेवेळी देवानं आपल्या कृपेचा, आशीर्वादाचा, शांतीचा, समाधानाचा जो स्पर्श तुम्हाला केलेला आहे तो साठवत जा. आज इथे पोचलात, त्याचा शेवट झालेला नाही. ही नवीन सुरुवात होऊ द्या. हे सर्व अनुभव साठवून ठेवा. टॅप देम, एक्सपिरियन्स देम. त्यांचा पुन्हा पुन्हा अनुभव घ्या. असं जर तुम्ही केलात तर तुम्हाला तुमच्या जीवनासाठी आणि ख्रिस्त सभेसाठी देवाची इच्छा काय आहे हे कळेल. आणि तुम्ही सुद्धा संत फ्रान्सिस झेवियर यांच्याप्रमाणे नवीन ख्रिस्त सभेच्या सेवेसाठी स्वतःला झोकून द्याल. हाच संत फ्रान्सिस झेवियर यांचा आज आपल्याला संदेश आहे. बोलण्यासाठी जास्त वेळ नाही, पण एक लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे प्रभूने 72 शिष्यांना पाठवले त्याप्रमाणे आज प्रभू तुम्हाला 2-3 हजार पदयात्रेकरूंना सांगत आहे, माझ्या नावाने जगात जा. नव्या जगासाठी, नव्या ख्रिस्त सभेसाठी सेवा कार्य करा. हे सोपं नाही, पण जेव्हा आपण प्रार्थना करतो, देवासमोर नतमस्तक होतो, त्याची कृपा मागतो, तेव्हा ते शक्य होतं. ही कृपा संत फ्रान्सिस झेवियर यांच्या मध्यस्थीने आम्हा प्रत्येकासाठी मागूया.